नमस्कार, मी अक्षय विजय आगरे आपलं स्वागत करतो कोकणी स्वर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये। मंडळी, कशा सर्व मजेत ना? आणि आपले व्हिडिओ पाहताय ना? पाहायलाच पाहिजेत। कोकणातील लोककलेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपली लोककला ही सर्वांपर्यंत पोहोचेल। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। विकास नवमंडळ अभियान तत्ववादी फर्स्ट सादर करतो। विकास नवमंडळ अभियान तत्ववादी फर्स्ट सादर करतो। श्री जयराम भागरे श्री जयराम भागरे आणि दिग्दर्शित संगीत
काल्पनिक लोकनाट्य संगीत ऐतिहासिक काल्पनिक लोकनाट्य रंगदेवता आणि नवरसिकांना विनम्र अभिवादन करून रंगदेवता आणि नवरसिकांना विनम्र अभिवादन करून नवविकास नमन मंडळ आविर्भाव दत्तवाडी क्रमांक 1 नवविकास नमन मंडळ दत्तवाडी क्रमांक 1 आपल्या समोर सादर करत आहे जयराम भांगडे लिखित आणि दिग्दर्शित नाट्य अत्याचार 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 नाट्यामध्ये भाग घेणारे कलाकार राजा वीरचंद, उमेश भागरे, राजकुमार विशाल, तेजस पात्र, राजकुमारी निशा, सुजीत भागरे, राजकुमार शेटर, केतन भागरे, दासू भुजंग, संतोष मानेकर, साथीदार रंगा, जयदीप भागरे, रंगभूमी हसवून सोडणारे 2 विनोदी कलाकार सुशील भोगरे आणि प्रमोद सरकारी नवविकास नमन मंडळ आविर्भाव दत्तवाडी क्रमांक 1 आपल्या समोर सादर करत आहे संगीत ऐतिहासिक काल्पनिक लोकनाट्य अत्याचार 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 धन्यवाद
सतीश शेट्टी आटोगाव यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 500 रुपये. परशुराम ठोकळ मापाडले चांदमुशी यांच्याकडून 100. तुम्हाला बहिणी सांगायचं हे मग तुम्हाला कुठे दूध लपव नाहीतर ते मला टहानवरती पण फोन मारते तुम्हाला कुठे दूध करून दे. तुम्हाला बहीण म्हणतात मग या करतच पण भाऊ कोण होते ते आणि किती भयानक होते ते पण भाऊ तू त्यांच्या ताब्यात कसं सापडला तुरे. अगं अगं तुझ्यासारख्या एका आपलेचं रक्षण करता मला त्या नरदमाचा सामना करावा लागला. मी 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 त्याच्यापासून तिची कशी बशी सुटका केली पण माझ्यात मात्र त्राण राहिल्यामुळे माझी ही अक्षयवस्त झाली. आणि बरं झालं हे बहिणी तुम्हाला वेळीच वाचवलं नाहीतर मी आज काही करू शकलो नाही. अरे भाऊ भाऊ तू खरोखरच महान आहे धन्य आहे तुला या निशाचा प्रणाम बघ. अगं निशा अगं तुला पाहताच मला माझ्या बहिणीची आठवण आली ग. अगं तुला चाव कुठे असेल ती. अरे भाऊ नको रडू. अरे तुम्हाला बहीण मानत ना
पण तिची जागा मी नाही कव्हर काढू शकत. अगं आम्ही लहान असता एका भयानक संकटाला आमची ताटातून झाली. अगं निशा, अगं तू पण एक आपले जाईल ना. अगं तू जा लवकर घरी. ईशा भाऊ तुला मी या कसं करून जाऊ. अगं निशा, हा शेखर एक अन्याविरुद्ध लढणारा योद्धा आहे बघ. ज्यावेळी या धर्तीवर नाश होतो त्यावेळी त्या संकटातून सामना करण्यासाठी हा शेखर सर्वप्रथम धावून येतो. निशा, अगं तू जा घरी. अरे भाऊ तू मला बहीण मानलेत ना, मग तुला या अवस्थेत मी तुला सोडून जाऊ शकत नाही. अगं मी ठीक आहे का? अरे तू चल. अगं मी ठीक आहे. अरे तू चल आमच्या बरोबर. दिवसेंदिवस खून दुर्गा करतोय. स्त्रियांची अपहृत त्याचा वेळी बंदोबस्त करायला हवा. तुम्ही अजिबात चिंता करू नका. हा विशाल त्या डाकू करण्यास समर्थ आहे. डाकू भुजंग हा भूतनाथ आहे. त्याच्याशी सामना करणं तितकंसं सोपं नाही. महाराज वेळ आहे ना, तर हा विचार आपल्या प्राणाची पर्वा न करता त्या डाकू राजा केला नाही. तर मला पूर्ण विश्वास आहे. महाराज तुम्ही माझ्यावर ठेवलेल्या विश्वासाला अजिबात करण्यात जाऊ दे ना. मी आपल्या स्थानी दुर्गात त्याच्या मार्ग पडतो, पण त्याचा वेळीच बंदोबस्त करतो. ठीक आहे. प्रणाम पिताजी. ठीक आहे ना. आणि बापू हा शेखर आहे अन्याविरुद्ध लढणारा एक महान योद्धा आहे. पण दुर्दैवाने संकटाचा पडला आणि जखमी होता मी त्याला इथवर घेऊन आले. प्रणाम महाराज. अरे कोण आहेस तू? महाराज मी एक अन्याविरुद्ध लढणारा योद्धा आहे. एका निशासारख्या एका आपल्याचे रक्षण करताना माझी गाठ त्या डाकू भुजंगाशी पडली. त्याच्या साथीदारानं आणि त्यानं मला चारी बाजूने घेरलं. मी मात्र त्याच्याशी निकरात झुंज दिली आणि त्या आपल्याचं रक्षण केलं. पण महाराज मी मात्र घायल झाल्यामुळे माझ्यात प्राण राहिले नाही. आणि अशा अवस्थेत असताना मला निशाने वाचवलं. नाही महाराज नाही. एक चोराची नोटीस पडली होता. हा नक्कीच कोणतरी जबरदस्त अरे याला सुद्धा आमचं माझं कठीण प्रसंगातून रक्षण केलं होतं. तू महान आहेस महाराज. निशा तुम्ही फार महान आहे. तुमचे उपकार माझ्यावरती फार आहे.
दिशा अगं हे दिशा तुझ्या आवाजी शेखरला भाव मानलेस ना मग मी तुला जाण्यापूर्वी एक वचन देतो ज्याच्या वेळी तुझ्यावर संकट येईल त्याच्या वेळी या संकटाचा सामना करण्यासाठी तुझा भाऊ तुझ्या सदैव पाठीशी असेल. महाराज दिशा येतो मी. मला क्षमा कर. अरे, खूप लोकांचं होतं. मी धर्माचं बोललो. मला माफ कर. या राज्याला फार गरज आहे. महाराज विशाल दिशा अरे तुम्ही फार महान आहात. तुमची आज्ञा मला शिरसावत नाही. आजपासून असे आपल्या सेवेची सदैव तत्पर राहील आणि आजपासून आपल्या राज्याचे रक्षण करण्याची जबाबदारी मी स्वीकारले. महाराज आपण दोघं मिळून डॉक्युमेंट देण्याचं नाही केल्याशिवाय जाऊ शकत नाही. बरोबर आहे विशाल. चला या सुप्रसिद्ध चला हे डॉली मारधक्का मित्रमंडळ महिंद्रा अँड महिंद्रा यांच्याकडून खास राजकुमारच्या भूमिकेतील विशाल माझ्या डोक्यात कसं थैमान घालतोय बघ. मला मला त्याचा सूड घ्यायचा सूड. दाजींच्या फुलाचा बदला घ्यायचा मला. त्या हरामखोर चंद्राने
त्यांच्या देहाचे तुकडे तुकडे करून रामेवर फेकून दिले. ती त्यांच्या देहाची विटांबरा पाहून माझ्या अंगाची कशी लाई लाई झाली त्याच्या सुराचा अग्नी माझ्या डोक्यात कसा थैमान जातोय बघ. सूर्याचा सूर सरदार तुमच्या दुःख मी समजू शकतो सरदार, परंतु सरदार कोणाच्या मनातून आमच्या घरातून भेटण्याचा लोटा पाहिल्याशिवाय स्वास्थ्य लागणार नाही. शाबास रेंगा शाबास वाराने निशान मला चिंता नेमून लावाय सांगायला हलाल करून ठाण मागे नाही ना त्याला माझा उचलला नाही. सरदार तो रामखोर जाऊन जाणार कुठे गाडी आली कशाने आणि रस्त्यात सापडला तर या तलवारी त्याचा मुर्दाच पडतो. शाबास रेंगा शाबास अरे तुझ्या सगळ्यात सच्च्या साथीदार असलेलं हे बघ अशक्य अशी कोणतीच गोष्ट नाही. चल आपण निघूया. सरदार चिंता करू नका. माझ्या संकटाला दोष काही दिवसापासून रक्ताची ताण लागली आहे. पडताच पडतो. शाबास शाबास चल आपण निघूया. वा अगदी छान किती अप्रतिम सौंदर्य आहे तुझं. हे माझं निघले अशी घाई घाई चालूच कुठे जरा थांब ना. कोण आहेस तू? अगं हे रूप सुंदरी तुला पाहताच माझ्या मनात तुझ्या सुटलेच बघ. तुझ्या लहान वयाच्या बाजातून मी कशा घालायला झालो बघ. मला किती साथ हवीस का? अरे मीच म्हणतो असं अभद्र बोलतो लाज वाटत नाही. आणि मला ना आता तू तर सौंदर्याची खाण असणारी चांगली काय इंद्राची अप्सरा तुझा हा गोल्डा चंद्राला पाहून मी तुझ्यावर मोहित झालो बघ. चल ये अशी मजा मिठी ये. अरे नाही रे तू माझ्या मिठी देण्यासाठी मी किती हाताळलोय बघ. अरे मी काफी तुझ्या मिठी द्यायचा विचार मी मधल्यानं मिठी मारेन. अरे तू मानव म्हणून एक कानवाय चालू सायकल तू आता मी मस्त जेवानी दे हे तुझ्या नसलेलं माझं सौंदर्य तेव्हा माझ्या मिठी द्यायचं झालं बघ. हे क्रांती ये अशी माझ्या मिठी ये तुझी मी गोरी गोरी खाया आणि माझ्या जेवानी मला घ्या हाताने द्यायचे बघ घ्या. अरे उलट्या काच्याचा निर्वक्ष का दूर हो माझ्या नजरेतून, नाहीतर जीव घेईल मी तुझा बघ. आज तू माझ्या संशोधनाचं बाबू बघ. या भुजंगाचा कित्येक दिवसापासूनचा अतृप्त आहोत. आज मला शांत करायचं आहे. चले ए चिमणे चले कधी सोडत नाही समजलं. अरे वाटते युद्ध झाल्या. अरे दिवसा तुम्ही तुझ्या पाहतो. अरे झालं कपडा पाहतो तेवढं. अरे मूर्ख! हा तुझ्या म्हणजे काळाचे रूप आहे. मला म्हणतात शत्रूच्या काळात थंडीमध्ये शत्रूच्या देतात विधीने थंड बसतो. हे बघ तू अजून बच्चा
उगाडाने वागायला नको तुझ्याजवळ. मला तिच्यासोबत दोन नाव प्रीती भेटले. अरे तुझ्या सारख्या मजबूत पद्धतीचे चांगले उत्तर बोलले तर चांगले आहे माझ्या मनाला. उगाडाने माझ्या मार्गातून चालतो. नाहीतर या संशयीने एकाच पलट्यात तुझा भुसावर केले. खरंच आमचं वेळ जाणार नाही तर काय नजर म्हणे माझ्या जवळ कुठून ते केलं वेळ. अरे मी माझ्या मैत्रिणीसोबत विहार करायला जात होता. हा नंतर मी इथे आलो. तुझे उपकार अनंत आहेत रे माझ्यावर. तू जर आज वेळेची चालत चालत हे माझे जीवन सर्वात झाले तरी नक्की भाई. तू कोणाशी बोलतोस रे? तू कोणाचं बोलू एवढा भारी दिसतोय. तू कोणाचं बोलतोय सांगत मला. माझ्याकडे काय हे काय तुला सांगू नको. दाखव बघू दे माझ्या घरी पण सांगू नको. अप्सर आहे काय? माझी नक्षत्र एकदम इंद्राची अप्सरा. लक्ष भारी आहे. काय झालं? तू करणार तुझी दाखव ना. मी बोलतो माझा बोलतो तुझ्यावर कसा होणारी बायको आहे. ही पण माझी होणारी बायको आहे. आता गडबड दिसते. तिला सोडून दे. मोठे मोठे पोटात तुला सोपते काय सोपते. अरे नाक कुठं दात कुठं केस कुठं. आणि तू कसा दिसतो एकदम बेडकावाने असता. शाहरुख खान शाहरुख खान सोडून दे. माझ्याशी
बघू दे तुझ्या किती ताकद आहे. तुझी बायको समजा नाही काय मला 4 दिवस लावणार. या वगनाट्याचे लेखक श्री जयराम भागडे यांच्या या वगनाट्याच्या लेखनासाठी श्रीधर मस्कर आणि अक्षय मस्कर यांच्याकडून खास 201 रुपयाचे पारितोषिक आलं आहे. आम्ही नविकास नमन मंडळ आदिगाव दत्तवाडी त्यांचे ऋणी आहोत. धन्यवाद. निसटली या वाघाच्या जबड्यातून शेळी निसटली. त्या हरामखोर वीरचंद्राची मुलगी निशा तावडीत सापडली होती. पण वाघाच्या डबड्यातून एक काळी शेळी सुटायची सर्व चोरी सापडणार आहे. रंगा साला जवळ आलेला घास त्या हरामखोर विशालनं हिरावून घेतला. त्या वीरचंद्राची मुलगी निशा काय तिचं सौंदर्य जणू काही इंद्राची अप्सराच माझ्या काळजात तशी ऋतून बसले बघ. तुम्ही चिंता करता नाही का त्या विचारा उचलून तुमच्या संतेला नावाचा रंग आहे. तिचं ते अप्रतिम सौंदर्य मला स्वस्त बसून देत नाही बघ. तिची ती गोरी गोरी मूर्ती माझ्या नजरेतून कशी हटत नाही बघ. आणि रंगा ती मला हवी आहे म्हणजे हवी. शाबास रंगा चल आपण निघूया. हो एक लक्षात ठेव योग्य ती संधी मिळताच तिचं आपण अपहरण करू. चल आपण निघूया. अपहरण करू आम्ही तर गोट्या केला ना गोट्याला. आपण मला एकाकी बोलवलं कारण तसं महत्वाचं आहे. मी तुझ्या लग्नाचा विचार करतोय. तुझं काय बरं मत आहे? पण पिताजी मी तुझ्यासाठी तू चंद्रपूरचा राजकुमार सुरतची निवड केली. पिताजी खरं तर माझं काय विचारतं एकमेकांवर निश्चित प्रेम आहे. काय माझं विचारलं जेव्हा प्रेम आहे. तुझी एवढी मजल ते काय नाही. तुझा विषयाला विसर आणि मुखाने सुरक्षित विवाह करायला. नका पिताजी नका आमच्या प्रेमाचा इतकी क्रूर परीक्षा घेऊ. आम्ही नको एकमेकांशिवाय नाही तो जगणार. विशाल हे मी काय ऐकतोय? अरे तू माझ्या बहिणीचा मुलगा तुझ्यावर गेलेला उपकारची पोटपेट असे गाणं नाहीस. तू चालला मला बेमान म्हणून महाराज मी खरंच तिच्यावर प्रेम करतो. आम्ही एकमेकांचे जीवनसाथी होणार आहोत. चुप. तुझं मला काय ऐकायचं नाही. तू एवढा विश्वास असशील असं वाटलं नव्हतं मला. एकदा शांत डोक्याने विचार केला तर बरं होईल. शेखर ज्याला मी माझ्या बहिणीच्या पक्षात लहानाचा मोठा केला काही कमी पडू दिलं नाही. पण आज त्याने मला धोका दिला. धोका दिला. महाराज नका अभद्रक्षाने स्नान करू. आई वडिलांच्या पाश्चात तुम्हीच माझे मायबाप. मी जर या विषयावर प्रेम केले हा गुन्हा असेल तर तुम्ही मला द्याल ती शिक्षा खूप नका प्रेमाची परीक्षा घेऊ. मी तुमच्या पाया पडली.
मी माझ्या विषयापासून किंवा दूर होणार नाही. महाराज तुम्ही एकमेकांना प्रेम करून माझ्या विश्वासाला तडा दिला. तुम्ही केल्या या गुन्ह्याची सजा ही तुम्हाला मिळणार आणि मी जी सजा देणार ती तुम्ही भोगायला पडणार. महाराज क्षमा करा त्यांना, तुम्ही मोठ्या मनाचे आहात. नाही, मी यांना सजा देणारच. विशाल निशा तुम्ही शिक्षा भोगायला तयार. मी तुमच्या विवाह काय पिताजी? परीक्षा धन्य महाराज तुम्ही, धन्य शिक्षाची, धन्य शिक्षा. महाराज तुम्ही खरोखरच महान आहात. आणि निशा, अगं तुझी निवड तर खरोखरच योग्य आहे बघ. एस.के. बॉय सुधीर खेराडे. तुझ्यावर माझ्या सगळ्याचा काय जीवन आहे बाय. परंतु आज माझी सोडला नाही तर ते स्पर्श करणार मस्त गठ्ठा तू लागेल. अरे मोठा तू एक वेळ आमच्या दावडीत सुटलास. परंतु आज या रंगाच्या दावडीतून अजिबात सुटला नाही. अरे उवास तुझं काय सांगतो. अरे उलट्या का झालेलं बघा. अरे मूर्खा आज माझ्या आईने तुझ्या आधी आजे जन्माचे लग्न करून मी या रागात मारत आहे. अरे त्या तुझ्या पाठीला थोडं माझ्या बहिणीकडे पडले हे तुझ्या पापीला लागुडाच्या आणि तुझा तो राक्षसी नदी माझ्या संशय उभा चिनाच्या गात. अरे मूर्खा या रंगाला उभा चिरणारा नायकचा पुत्र अजून जन्माला अरे आवाज कर. चाल वास अरे होश. तुझा भाऊ आहे ना तुझ्या सदैव पाठीशी उभा राहणारा. डोळे पुस बघू. आणि हे काय तुझ्या हातातून रक्त. हे रे भाऊ, अरे तेवढं खरचटलंय फक्त. दिशा चुप. नाव घेऊ नकोस. नीट नालायक बेच रमेश तू. अगं तुला नक्कीच काहीतरी गैरसमज झालेला दिसतोय. अगं तू ऐकून घे ना, मला तुझं काही ऐकायचं नाही. अरे मला बहीण मानलंच ना, मग तिच्या तिथे तर अटकतो. अगं निशा नको असा आपल्या बहीण नावाच्या पवित्र नात्याला असा कलंक लावून निशा. अगं निशा तू ऐकून घे ना, अगं तुला नक्कीच काहीतरी गैरसमज झालेला दिसतोय. अरे तिच्या काळजात घातलेले भाव
कधी मिठत नाही पण. अगं निशा, अगं तू एकदा शांत डोक्याने विचार कर ना. अगं अरे तू एकदा ऐकून तर घे. अरे तू अगं निघ. निशा, ऐक ना. अगं निशा, ऐक ना. अगं निशा. नाही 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 परमेश्वरा, काय झालं? आज तिला मी माझी बहीण आणली, तीच माझी सख्खी बहीण निघाली. होय अगं, होय निशा, अगं अगं तूच माझी सख्खी बहीण आहे. अगं सत्य सामोरं आणण्यासाठी हे परमेश्वरा मला शक्ती दे, बुद्धी दे, धाडस दे. अगं होय का निशा, अगं तूच माझी सख्खी बहीण आहेस का निशा? राज्यात जी व्यक्ती काही थैमान मानतो दिवसा डोळा स्त्रियांची अपमान करतो, काय करायला सुचत नाही. हा महाराज, त्याचा आपण वेळेत बंदोबस्त करायला हवा. सेवक सेवक चार शेकल हा तुझे बोलवून पहिल्या टायमाला तू मला सांगितलं त्या शेखरची एवढी मार आपण दाखवल्यास काम नुसतं आता घर बैठा गेला तू वाटलं नव्हतं. थांब, समोर येऊ दे चालल्याला. सांगतो अरे तिथे शेखरला चांगला ओळखतो. शेखर ते स्त्रियांच्या रक्षणासाठी सदैव तत्पर असतात. ते हात असे या स्थितीवर जातील असे वाटत नाही. थांब शेखर. अरे तू एवढा नीट असल्याचं वाटलं होतं. अरे अरे जिला तू बहीण मानली तिच्याशी गैरवर्तन करताना लाज नाही वाटली तुला? अरे तुला नक्कीच काहीतरी गैरसमज झालं महाराज. अहो तुमचा नक्कीच काहीतरी गैरसमज झालाय. प्रथम माझं ऐकून तर घ्या. अरे दुष्टा, पुण्यावरून खोटं बोलतो आणि जीव झाल्या तुझी. महाराज विशा, सर्वप्रथम ऐकून घ्या आणि नंतर जी तुम्ही मला शिक्षा द्याल ती मी भोगायला तयार आहे. महाराज अहो निशा सांगते तेच योग्य आहे, पण त्याचा अर्थ असा नव्हता. महाराज खरं तर टाकू भूषकाचा साथीदार रंगा जेव्हा निशावरती जबरदस्ती करत होता तेव्हा त्यास मी रोखले, त्याचा प्रतिकार केला. पण तो माझ्या हातातून निसटला सारा. पण जेव्हा निशाच्या हातातून रक्त येत असता पाहिलं, माझी नजर तिच्या खांद्यावरती गेली. महाराज कारण अशीच खून माझ्या बहिणीच्याही खांद्यावरती होती. ती खून पाहण्यासाठी मी अधीर झालो आणि तिचा पदर हळूच बाजूला गेला. आणि महाराज मला खरंच खात्री पडली की निशा माझी खरोखर सख्खी बहीण आहे. महाराज एवढ्याशा गुन्ह्यावर कसं सिद्ध करू शकतो की निशा ही बहीण आहे म्हणून? महाराज आम्ही एक लहान असता एका भयानक संकटात ताटातूट झाली. महाराज हा माझ्या गळ्यातला काटा येईल. जर तिच्याही गळ्यात असेल तर होय महाराज, निशा माझी खरोखरच सख्खी बहीण आहे. निशा ही तुझी सख्खी बहीण नाही. ज्यावेळेला सापडली तेव्हा तिच्या घरात असाच काही होता. काय पिताजी, मी तुमची सख्खी मुलगी नाही. हा बघ, तू मला लहानपणी सापडली होती. निशा अगं एक भयानक कहाणी आहे बघ. आपण चंपक सरोवराजवळ राहत होतो. सरोवराचे परिसर अतिशय रमणीय होता. सरोवरात सुंदर कमळे उगवायची आणि ती चंद्रातच नगरी तुझ्यासाठी जायची. आपलं जीवन कसं सुरळीत चालू होतं. तू, आई, बाबा आपण जसे आनंदात राहत होतो. पण एक दिवशी टाकू दिले तिथे आला आणि त्याची पापी नजर आपल्या आईवर पडली.
त्याने आईवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. पण बाबांनी त्यांचा प्रतिकार केला. परंतु त्या हरणखोराने आपल्या आणि आपण छोटे जीव लहान असता वाट मिळेल तिकडे होऊ लागलो. आणि लिजा अगं तिथे तुझी माझी ताटातून खाली घ्यायचा. पण त्या दिवसापासून मी एक माझ्या मनाची जंग बांधला. त्याच्या वेळी जर तिचं रक्षण करण्यासाठी हा शेखर त्याच्या सदैव पाठीचा असेल बघ. निघतोय थोडं. खरं तर त्याच्यामध्ये तुझी चूक मला तिथून पाहण्यापेक्षा तुला विचारायला होतं. पण तुझ्या काय सांगू तुला. अरे एका बहिणीच्या भेटीसाठी अधिक झालेला भाऊ स्वतः नाही वाचू शकला गणीच्या. अरे भाऊचे पुष्कळ समजवण्याचा प्रयत्न केला. अरे पण मी वेळ समजू शकले नाही बोला. आणि मी तुझ्या घाणेला आरोग्य झालो. अरे माझे शिकवण कधी पण नाही. अगं ठीक आहे. चला मला आता 12 मिनिटं महाराज जावा तुम्ही. आम्ही बघतो इकडे काय आहे ते. त्यांचं साधं लागलं. त्यामध्ये पण काय वा किती छान वाटतंय ना. जिकडे पाहावे तिकडे रंगीबेरंगी फुले फुले. किती प्रसन्न वाटतंय ना. वा निशा, या बागेमध्ये आणि ते सुंदर आणि टवटल फुल आहे बघ. कुठे अरे दाखव ना. कुठे आहे. अगं आहे ना इथेच माझ्या आजूबाजूला. अगं तुझ्यासारख्या टवटल फुलाचं आहे कुठे. अच्छा म्हणजे सुंदर फुलाचे वर्णन करण्यामध्ये स्वार्थ दडलेला दिसतोय. मी सुंदर टवटल फुल आणि तू तर मला शेवटी प्राण आहे. सध्या तुझ्या आणि माझ्या प्रेमीच्या कमजोरी कशा भरू लागल्यात बघ. हॅलो, सचिन होवले यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 100 रुपयाचे पारितोषिक आलं आहे. त्याचप्रमाणे सार्थक आणि वेदांत तुकाराम कातकर यांच्याकडून 101 रुपयाचे पारितोषिक आले आहे. आम्ही नविकास निर्माण मंडळ आंबेडगाव दत्तवाडी यांचे ऋणी आहोत. तुझी चावी पिताना तुझी चावी पिताना
तुझा माझा सखाना साधना तुझा माझा सखाना साधना हे मम जीवना तुझिया चरणा हे मम जीवना तुझिया चरणा अर्पित दिया जना अर्पित दिया जना तुझी तामिनी तना तुझी तामिनी तना राजा आणि मी राणी बोल तू राजा आणि मी राणी हे मी सुंदरी चल ये अशी माझ्या भाऊ मोठे समोर ताकदीचं प्रदर्शन मांडू नकोस अरे वेळ आली ना तर या समशेरीने तुझा एकाच मिनिटात भुगा पाडून टाकेल मी तुला जिवंत या मूर्तापकाचा विडा उचललाय आणि तो मी आज पूर्ण करणार आहे. अरे भाऊ बेटा भुगा दे माझ्या मार्गातून दूर हो नाहीतर फुकटचा चिराला जाशील एक जागा या भुजंगाने पाठरू हेरलं की तू कधी सोडत नसतो समजलं हे पापी नराधमा! अरे तू महापापी सैतान आहे. अरे सैताना, तुला बऱ्याच काळ जीवन विकवलं ना, तर तू अनेकांचे जीवन विकवतो असेल, तेव्हा हो मरणास तयार. अरे या मागा पुढे तुझ्या सारख्या कोल्ह्याचं कुई किती चालणार चल होशियार चल, होशियार!
अरे बापी झालं माझं. अरे माझा विचार माझं अरे कुठे गेल्याने जातो विचार अरे बाबा माझ्या झालं झालं माझं. अरे उठा अरे उठ बसवा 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 शांत शांत बसवा शबास सरदार शबास. तुझ्यामुळेच त्या भुजंगाचा कित्येक दिवसापासूनचा तडपणारा देव आज मला शांत करता. वाह, काय मजा आली. जास्तच बडबड करत होती. आम्ही त्या लग्नामध्ये चार वाक्य घेतला होते. अरे विशाल, अरे मित्रा उठ ना. शिवाय काय झालं?
जीवाला मोठा काय करायचं? राज्याची व्यवस्था करा. महाराज निघा आम्ही शिकवतोय ना. चला चल रे शपास रंगा शपास. ते आपल्या मार्गावर असते. नवीन चंद्राची मुलगी तिला तो जीवनातून उडाला आहेच. आता राहिला तर खेळला निश्चल. त्याला जीवनातून उठवून मी माझ्या पिताजीचा फुलाचा बदला घेणार आहे. सरकार तुम्ही मुळीच चिंता करू नका. मी त्याच्या मार्गावर जातो. हे आता शक्य नाही. तुमचा काळ तुमच्या समोर पड. अरे खेळड्या तू खेळला झालास तरी तुझ्या अजून काही दूर नाही गेली नाही. अरे मूर्खा आज तू स्वतः मृत्यूच्या दाराने हरवला आहेस. आज तुला तडपडून ठार मारून मी माझ्या पिताजीच्या फुलाचा बदला घेणार आहे. अरे बघू सटमा तुझा भाव आज तुझ्या हातात तू एकटा केला होता. दाखव होता त्याची सदा त्याला दिलीस. अरे खेळड्या ठाण मारणार आहे नक्कीच. पण या संशयाने तुझ्या देहाचे तुकडे तुकडे करून रानवाळी फेकून देणार आहे. सांगा महाराज ही शिकार माझी आहे. ज्याने माझ्या बाजून माझी बाई विषा जिवंत राहून माझ्या अंगाची कधी नाही झाली बघ. एक वेळ तू माझ्या हातून निसटलास पण ते आता शक्य नाही. तसा वाघ भक्षावर तुटून पडतो तसा मी तुझ्यावर तुटून पडून तुझा नरड्याचा कोट घेणार आहे. हिंमत असेल तर चालव संशय चालव. या आमच्या